नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल संघर्ष एडिटरमध्ये आणि मी संघर्ष. तर भावांनो, बरेच मित्रांच्या कमेंट होत होत्या की आपल्याला बर्थडे बॅनरवर एडिटिंगवरती व्हिडिओ पाहिजे. तर भावांनो, आज आपण खास तुमच्यासाठी बर्थडे बॅनर एडिटिंगवरती व्हिडिओ आणला आहे. तर तुम्ही बघू शकता भावांनो, तर एक स्क्रीनवरती आपलं बॅनर आणि एकदम न्यू स्टाईलमध्ये आहे भावांनो. आणि अजूनही आत्तापर्यंत आपल्या यूट्यूबवरती अशा प्रकारचं डिझाईन तुम्हाला कुठेच मिळणार नाही. म्हणजे मी जे डिझाईन केली आहे आज, ते आतापर्यंत कोणी यूट्यूबवरती तुम्हाला दिली नाही व्हिडिओ वगैरे त्या डिझाईनचा. तर तशा प्रकारची डिझाईन तर मी तुम्हाला देणार आहे भावांनो, आणि त्यासोबतच मटेरियल वगैरे सगळे देणार आहे. त्यासाठी भावांनो तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे ना, तो व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आणि त्यासोबत जे बेल आयकॉन आहे तिला ऑलवरती सिलेक्ट करायचं आहे, जेणेकरून भावांनो मी अशा प्रकारची नवनवीन व्हिडिओ टाकली ना, त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला कळेल. आणि भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की ते सगळं काय मटेरियल आपण दिलं आहे तुम्हाला झिप फाईलच्या माध्यमातून, आणि त्या झिप फाईलला पासवर्ड ठेवला आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये कोठे आहे त्यासाठी भावांनो व्हिडिओनं स्किप करता लास्टपर्यंत बघा. चला तर भावांनो, आता कुठला वाया घालवता आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर भावना, आता आपण बॅनरला सुरुवात करण्याच्या अगोदर ना, मी तुम्हाला एक आपली जे काही डिझाईनचं आहे ना, डिझाईन रेडी झाली आहे त्याचा एक डेमो बघून घ्या भावनो. म्हणजे डिझाईन कशाप्रकारे आपण तयार केली आहे ते तुम्हाला पण समजेल, आणि त्यासोबत जे काय क्वालिटी आहे ना ते पण तुम्हाला मिळून जाईल, कशाप्रकारे आली काही नाही ती. तर बघू शकता भावनो, आपली डिझाईन या ठिकाणी एकदम खतरनाक प्रकारे न्यू स्टाईलमध्ये इफेक्ट वगैरे मारले आहेत आपण बॅकच्या फोटोला, आणि तो इफेक्टसुद्धा आपण मोबाईलमध्ये देणार आहोत. तर ती कशाप्रकारे मारायचा काय नाही ते सगळं सविस्तरपणे सांगणार आहेत. आणि भावनो, तुम्हाला जर डिझाईन आवडले असेल तर कमेंट करून नक्की सांगा की आजची डिझाईन कशी आहे. आणि त्यासोबतच व्हिडिओचं लाईक टार्गेट आपण 150 ठेवलं आहे. 150 लाईक झाली की सगळं जे काही मटेरियल आहे ना टेलिग्रामला मिळते, त्यासाठी लवकरात लवकर 150 लाईक कंप्लीट करा. चला तर भावनो, आता डिझाईनला आपण सुरुवात करूया. तर 2 ॲप लागतील, आताच सांगतो. पहिला ॲप म्हणजे स्केचबुक, त्यानंतर आपलं जे काय आहे ते पिक्सार्ट. तर भावनो, आता आपण स्केचबुक ॲप आपलं जे काय आहे ना ते आपण या ठिकाणी ओपन करून घेऊ. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी मी स्केचबुक ॲप ओपन करून घेतला आणि त्यानंतर आपले जे काही बॅकग्राऊंड होतं ते इम्पोर्ट केलं. आता तुम्हाला बॅकग्राऊंड वगैरे इम्पोर्ट करता येत नसेल तर त्यासाठी आता मी परत एकदा तुमच्यासाठी ॲड करून दाखवतो. या ठिकाणी प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, न्यू फ्रॉम इमेज करून टाकायचं आहे. त्यानंतर फोल्डरमध्ये जा आणि मी तुम्हाला एक बॅकग्राऊंड दिलं आहे, ते बॅकग्राऊंड आपल्या या ठिकाणी येऊन जाईल. बघू शकता बॅकग्राऊंड वगैरे आला आहे. त्यानंतर काय करायचं, या ठिकाणी कंपोस्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, इम्पोर्ट फोटोवरती जा. त्यानंतर भावनो, आपल्या परत एकदा फाईलमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला एक फोटो दिला आहे त्यांचा दोघाचा सुद्धा, म्हणजे 2 फोटो आहेत त्याचे सेट करून. ते फोटो आपल्याला अशा प्रकारे या ठिकाणी सेट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मी कशाप्रकारे सेट वगैरे करतो, काय नाही ते फोटो ते. तर फोटो वगैरे सेट केला, त्यानंतर या ठिकाणी डन केला. त्यानंतर काय करायचं, लेअरवरती गेला आहे आपण, लेअरवरती क्लिक करा. याचं जे काय ब्लेंड मोड आहे ना भावनो, ते आपल्याला या ठिकाणी एकदम खालचं जे ऑप्शन दिसते तुम्हाला ल्युमिनोसिटी, त्यावरती क्लिक करून टाकायचं. आणि आता तुम्ही बघू शकता आपला जो काही इफेक्ट होता तो हेच होता मेन इफेक्ट. बघा एकदम खतरनाक प्रकारे इफेक्ट बसला आहे आपल्या फोटोवरती एकदम स्मूथ टाईपमध्ये. तर आता हे आपलं जे काय बॅनर आहे ना, आता आपल्याला हे सेव्ह करायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, 3 डॉटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर सेव्ह टू डिव्हाइस करून घ्या. तर म्हणा होता मी हे जे काय आपले बॅनर आहे त्या या ठिकाणी आपण सेव्ह करून घेऊ. बघू शकता तुम्ही आता या ठिकाणी सेव्ह झाला आपल्या गॅलरीमध्ये. आणि भावनो, आता जे काय आपण ते सेव्ह केलं होतं ते गॅलरीमध्ये आलं होतं आपल्या. आणि त्यानंतर मी काय केलं, या ठिकाणी आपले जे काय आपण स्केचबुकमध्ये तयार केलं होतं बॅनर, ते या ठिकाणी मी डायरेक्ट ॲड करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे खतरनाक आहे. तर ॲड करून घ्या. ॲड केल्याच्यानंतर काय करायचं आहे, परत एकदा ॲड फोटोवरती क्लिक करायचं आहे भावनो. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या याच्यामध्ये जायचं आहे फोल्डरला. फोल्डरमध्ये गेल्याच्यानंतर मी तुम्हाला एक फोटो दिला आहे, तो फोटो आपल्याला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा. फोटो ॲड केल्यानंतर याची साईज इन्क्रीज करा. अशा प्रकारे आपला जो काही फोटो आहे ना तो आपल्याला या ठिकाणी सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इरेज करायचं आहे, त्यासाठी इरेजवरती जायचं आहे. साईज वगैरे व्यवस्थित बघून घ्या. त्यानंतर आपल्याला जे काय आहे तो आपल्याला या ठिकाणी फोटो इरेज करून घ्यायचा अशा प्रकारे. तर बघू शकता मी जे काय आपला जो काय फोटो आहे ना तो इरेज करून घेतो आहे. तर एवढं झालं आहे पण आपला जे काय फोटो आहे तो इरेज केला आहे मी. त्यानंतर या ठिकाणी सेट करून घेतला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा एकदा ॲड फोटोवरती जायचं आहे. त्यानंतर फाईलमध्ये जा. फाईलमध्ये गेल्यानंतर भावनो मी तुम्हाला एक या ठिकाणी हे दिलं आहे ब्रश, तो ब्रश आपल्याला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर याला सुद्धा व्यवस्थितपणे क्रॉप करून घ्या. आणि जर अजूनही तुम्ही आपल्या इंस्टाग्राम आय डीला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. आणि जर काय अडचण असेल तर त्या ठिकाणी मॅसेज करून मला तुम्ही आपली जे काय अडचण आहे ते विचारू शकता. मी त्या ठिकाणी तुम्हाला नक्की रिप्लाय देईल. त्यासाठी बनवून लवकरात लवकर फॉलो करा आणि त्यासोबतच मॅसेज नक्की करा जर काय अडचण असेल तरच. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे त्याची इंस्टाग्राम आय डीची, तर त्या ठिकाणाहून तुम्ही
आपल्याला फॉलो करू शकतात. तर आता मी या ठिकाणी काय केलं आहे, ब्रशवरती क्लिक केला आहे, ब्लेंडवरती जा. त्यानंतर याचा जो काय आपला ब्लेंड आहे ना, तो आपल्याला या ठिकाणी ओव्हरले अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर थोडीफार ऑपेसिटी वगैरे कमी करू. तर एवढे झाले आहे भावांनो. त्यानंतर काय करायचं, परत एकदा फोटोवरती क्लिक करायचं आहे, पुन्हा एकदा फाईलमध्ये जा. टेक्स्ट दिला आहे तर टेक्स्ट ॲड करून घ्या. टेक्स्ट ॲड केल्यानंतर यालासुद्धा व्यवस्थितपणे क्रॉप करून घ्या. तर भावांनो आता एक कॅलिग्राफी आहे, मला माहीत नाही कोणं काढली की, पण आपल्या दादानं आपल्याला सेंड केली आहे. तर त्याची कॅलिग्राफी यूज करून आपण या ठिकाणी खतरनाक प्रकारे डिझाईन तयार करत आहोत, बघू शकता तुम्ही. तर एवढं झालं आहे भावांनो. तर आता नावाप्रमाणे आपला जो काय ब्रश आहे तो आपल्याला सेट करून घ्यायचा, म्हणजे त्या ब्रशवरती आपलं टेक्स्ट उठावदार दिसण्यासाठी तो ब्रश टाकला आहे आपण. परत एकदा ॲड फोटोवर क्लिक करा, पुन्हा एकदा फाईलमध्ये जा. त्यानंतर एक डायलॉग दिला आहे, तो डायलॉग ॲड करून घ्या. डायलॉग ॲड केल्यानंतर यालासुद्धा क्रॉप करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. क्रॉप वगैरे करून घ्या. आणि आत्ताच सांगतो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे भावांनो. तर एवढं झालं आहे. तर याची थोडीफार ऑपेसिटी वगैरे आपण कमी करू, म्हणजे व्यवस्थितपणे दिसून जाईल. त्यानंतर परत एकदा ॲड फोटोवरती क्लिक करायचं आहे, पुन्हा एकदा आपल्या फाईलमध्ये जायचं आहे भावांनो. त्यानंतर मी तुम्हाला एक हे दिलं आहे, डेट ॲड करून घ्या. 29 सप्टेंबर आहे, जे दादाचा वाढदिवस उद्यालाच आहे. तर काही विषय नाही, बघू शकता. डेट वगैरे ॲड केली आहे. त्यानंतर काय करायचं भावांनो, याला व्यवस्थितपणे अशा प्रकारे क्रॉप करून घ्या आणि या ठिकाणी राईट करा. तर या ठिकाणी आपली जी काय डेट आहे ना, ती आपल्याला अशा प्रकारे सेट करून घ्यायची आहे. तर डेट ॲड केल्यानंतर यालासुद्धा इफेक्टवरती जायचं आहे, कलरवरती जा, निगेटिव्ह करून टाका, नाही तर ब्लॅक अँड व्हाईटवरती क्लिक करा, ब्लॅक कलर घेऊन टाका. आणि याची जे काय ऑपेसिटी आहे ते सुद्धा आपल्याला अशा प्रकारे कमी करायचे, 29 ठेवून टाका. त्यानंतर काय करायचं, परत एकदा ॲड फोटोवर जा. त्यानंतर वाढदिवसाच्या शुभेच्छा या नावाचं टेक्स्ट दिलं आहे, ते टेक्स्ट आपल्याला अशा प्रकारे या ठिकाणी ॲड करायचं, या ठिकाणी सेट करून टाका. तर तेवढं झालं आहे भावांनो. त्यानंतर काय करतो, परत एकदा ॲड फोटोवरती क्लिक करायचं आहे, पुन्हा एकदा फाईलमध्ये जा. त्यानंतर हॅपी बर्थडे या नावाचा टेक्स्ट दिला आहे, बॅकग्राऊंडमध्ये कशा प्रकारे टाकायचं काय नाही ते दाखवतो तुम्हाला. तर काय करायचं आहे, इरेजवरती जायचं आहे, इन्वर्ट करायचं आहे. त्यानंतर साईज वगैरे वाढवा, ऑपेसिटी वगैरे थोडीफार कमी करा, आणि या साईडला एक टाकून टाका अशा प्रकारे थोडंफार, आणि जमलं तर या साईडला एक टाका. एक खाली आल्या तो आपण इरेज करून घेऊ, बघू शकता. इरेज करतो मी. खालच्या भागाचं काही टेन्शन घेऊ नका, कारण की तो भाग आपल्याला टाकायचा नाही खालती. तर तो मी सरळ इरेज करून घेतला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, क्लिक करा त्याच्यावरती, थोडीफार ऑपेसिटी वगैरे कमी करा. तर त्याची ऑपेसिटी 58 ठेवून टाका. त्यानंतर काय करायचं आहे, परत एकदा ॲड फोटोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाहून मी तुम्हाला एक लाईट PNG दिला आहे, लेन्स, ते आपल्याला या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर मी ते ॲड करून घेतो या ठिकाणी, बघू शकता तुम्ही. तर ते ॲड केलं आहे. तर याला काय करायचं आहे भावांनो, आपल्या याच्यावरती जायचं आहे, डुप्लिकेट करा, लेअरवरती क्लिक करून, म्हणजे 2 लाईट टाकायच्या आहेत. तर काही विषय नाही, ते राहू द्या. त्यानंतर काय करायचं आहे, आपलं जे काही याचं ॲडजस्टमेंट आहे ना, त्यावरती क्लिक करा. आपल्याला या ठिकाणी ॲडजस्टमेंटवरती क्लिक करायचं आहे. जे काही सॅच्युरेशन आहे ते आपल्याला अशा प्रकारे मायनस करून या ठिकाणी डन करायचं आहे. थोडं डन केल्यानंतर याला इफेक्टवर जायचं आहे आणि ब्लर सिलेक्ट करा, म्हणजे थोडंफार ब्लर मारून घ्यायचं अशा प्रकारे. तर ब्लर वगैरे मारला आहे मी. त्यानंतर ब्लेंडवरती जायचं आहे आणि स्क्रीन करायचं, आणि अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला अप्लाय करून टाकायचं आहे. तर बघू शकता. तर यालासुद्धा त्याच प्रकारे काय करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, ब्लर अप्लाय करून टाकायचा आहे, ब्लर इफेक्ट, ब्लरसुद्धा याला मारून टाका. ब्लेंडवरती जायचं आहे, स्क्रीन करायचं, आणि या साईडला आपल्याला अशा प्रकारे जो काही इफेक्ट आहे तो आपल्याला अशा प्रकारे अप्लाय करायचा आहे, बघू शकता. तर त्यासाठी काय करायचं आहे, परत एकदा ॲडजस्टमेंटवरती क्लिक करायचं, त्याचं जे काही सॅच्युरेशन आहे ते अशा प्रकारे आपल्याला थोडंफार मायनस करायचं आहे, जास्त काय करू नका. तर एवढं होतं पाहणं आपली डिझाईन. आणि जर आवडली असेल तर नक्की लाईक करा. तर या ठिकाणी मी जर लोगो असतील तर लोगो वगैरे टाकून घ्या. तर या ठिकाणी आपली जे काही डिझाईन आहे ते मी या ठिकाणी डन करून टाकतो. तर भावनो डिझाईन डन केल्याच्या नंतर तुम्हाला आता सेव्ह करायचं आहे, त्यासाठी ड्रॉ टूल्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी 3 डॉटच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेव्ह इमेज करून घ्यायचा आहे. तर भावनो आता याला काय करा, LR लाईटरूममध्ये सेंड करून घ्या आणि व्यवस्थितपणे क्लिअर ग्रेडिंग ते करून एकदम खतरनाक प्रकारे तुमचं जे काही डिझाईन आहे त्या डिझाईनला लुक येऊन जाईल, म्हणजे शार्पिंग वगैरे क्लिअरिटी जे काय कलर ग्रेडिंग आहे ती करू शकता. तर धन्यवाद भावनो इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर भेटूया अशा काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.